नमस्ते. मी फ्राईड चिकन लेग पीस करते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे लेग पीस आहेत 4 आणि याच्यासाठी आहे ना, मी ग्रेव्ही बनवण्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. हे 3 सुकी मिरची घेतली आहे. हे थोडंसं खोबरं घेतलं आहे सुकं. ही थोडीशी कोथिंबीर आहे. ही 4-5 पानं आहेत ना कढीपत्त्याची आहे. आणि हा एक कांदा घेतला आहे. हा कशाला माहिती आहे का? ह्याच्यासाठी म्हणजे ग्रेव्ही बनवण्यासाठी. हे तेल आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे मिरची मसाला आहे घरातला. हे मीठ आहे. हे तांदळाचं पीठ आहे म्हणजे ते लेग पीसला लावण्यासाठी. आणि एक अंडा आहे. आता मी पहिला आधी आहे ना हे वाटप करून घेते. हे मिरची घेतली आहे 3, त्याच्या इथे देठं काढून घ्यायचे. हे मिरची घेतले आणि आता सर्व आहे ना हे बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरला लावून बारीक वाटून घेते. हे असं वाटून झालं आहे. हे बघा, हे असं सगळं आहे ना एकत्र करायचं. हे बघा छान झालं आहे. आणि आपल्याला कसं ह्याला लागेल ना तेवढंच घ्यायचं. आधी मी पहिलं मीठ लावते. आणि थोडं याच्यामध्ये असं मीठ लावायचं आहे. मीठ असं चांगलं आहे ना असं लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला हे आता मसाला वाटला आहे ना तो आपल्याला लागेल तेवढा घ्यायचा थोडा. हे मध्ये मध्ये कापलेलं आहे असं. त्याच्यामध्ये पण असा मसाला भरून घ्यायचा. हा मसाला आहे ना राहिलेला हा पण वाटीत काढून ठेवायचा. आणि परत आपण कशाला पण म्हणजे चिकन वगैरे दुसरं बनवायचं असेल ना, फ्राय करायची असेल तर त्याच्यामध्ये वापरू शकता. वाटीमध्ये काढून आहे ना फ्रीजमध्ये ठेवायचा. आता त्याला अद्रक लसूणची पेस्ट घेते. ती कशी फ्राय करताना आहे ना ते सगळीकडे लागते. ह्याला सगळं मसाला लावून घेतला आहे, मीठ वगैरे. आता जरा म्हणजे 10 मिनटं राहू दे, जरा असं ठेवते म्हणजे त्याच्यामध्ये सगळं आहे ना ते मुरेल. एक अंडा फोडून आहे ना हे असं चांगलं फेटून घेतलं आहे असं. आता मी काय करते, पीठ घेते. हे तांदळाचं पीठ घेतलं आहे म्हणजे आपल्याला तर कसं त्या 4 यानं लागेल ना तेवढंच घ्यायचं. जास्त नाही घ्यायचं, लागलं तर आणखीन घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आहे ना थोडासा लाल मसाला वापरायचा असा. आणि ह्याच्यामध्ये आहे ना थोडं मीठ टाकायचं. का माहिती आहे, हे वरती पीठ आहे ना, नाही तर पीठ आळणी लागेल म्हणून. आपल्याला कसं लागेल तेवढं घ्यायचं, परत आपण घेऊ शकता. गॅस पेटवला आहे आणि ते भांडं ठेवलं आहे फ्राय करायला. आता त्याच्यामध्ये तेल टाकते. हे अंडं आहे ना फेटलेलं आहे ना ते प्लेटमध्ये घेते. म्हणजे याच्यामध्ये डुबवून आहे ना म्हणजे ते नंतर पिठामध्ये डुबवायचं आहे. हे बघा छान मसाला लागला आहे. आता हे आहे ना असं अंड्यामध्ये डुबवून असं चांगलं लावून घ्यायचं त्याला अंडं. तेल तापलं काय बघूया. हे असं अंड्यामध्ये डुबवून आहे ना हे आता आपण काय करायचं, या पिठामध्ये डुबवायचं आहे. असं हलक्या हाताने करायचं, आपण घाई नाही करायची. हे आता तेलामध्ये सोडायचं. गॅस कसा बारीक करायचा म्हणजे असं तेलाची गोष्ट असेल ना
गॅस बारीक करायचा सोडताना. आता असंच हे दुसरं पण हे असंच करायचं आहे. या सांड्यामध्ये बुडवून हे असं पिठात टाकायचं. असं पीठ वरती सोडायचं. पीठ कशाला लावायचं? कारण तो मसाला आहे ना, मग तेलामध्ये निघत नाही. मसाला निघला तेलामध्ये मग त्याला चव नाही राहणार ना, म्हणून. हे पण असंच सोडायचं. आता ते 2 सोडले ना, तसेच आता हे पण तसेच सोडायचे आहेत. आता त्याच्यामध्ये ना वर मी झाकण ठेवते. थोडा गॅस फास्ट करते. मी कमी केला होता, थोडासा फास्ट करायचा. ते झाकण का ठेवायचं? ते आतून बाहेरून कसं शिजायला लागतो ना, कारण ते जाड आहेत ना लेग पीस. त्याच्यामुळे आतमध्ये कसं कडक असतात, ते शिजायला पाहिजे. त्याच्यामुळे ते झाकण ठेवायचं. नाही तर लगेच 1 मिनिटाने आपण खोलायचं, कारण का ते म्हणजे खाली करपायला नको म्हणून. बघूया आता 2 मिनिटांनी झाकण खोलून. आता ते फिरवायचं. आता परत त्याच्यावर झाकण ठेवायचं. बारीक गॅस करते आणि परत 1 मिनिटाने आपण आहे ना परत खोलायचं आहे. बघूया आपण झाकण खोलून. छान शिजले आहे. ते गोल आहे ना भाजून घ्यायचे सगळीकडून. ते जसं पाणी तरतरतंय ना, ते सगळं तरतरलं नाही पाहिजे पाणी, म्हणजे ते शिजतात. गॅस कमीच ठेवला आहे. असे गोल आहे ना सगळीकडून भाजून घ्यायचे. चांगला गोल्डनचा कलर होईपर्यंत आहे ना, मग नंतर भाजून घ्यायचे आणि काढायचे आणि ते दुसरे घालायचे 2. छान भाजले आहे हे बघा. आता मी ते काढते आणि दुसरे टाकते. दुसरे 2 आहेत ना, ते पण असेच करून घेते. आपण कसं काढताना आहे ना, हे भांडं असं एका कुशीवर करायचं, असं पकडायचं नाही, म्हणजे तेल कसं एका बाजूला येतो आणि याच्यामध्ये ना तेल नाही राहत. मग हे बघा कसे सुके सुके आहेत. मग तेल अजिबात त्याच्यामध्ये राहत नाही. हे असं कुशी करून आहे ना, तेल सगळं खाली येतो साईडला आणि असे सुके सुके मग राहतात वरती. ते असे सुके सुके मग असे अलगद काढायचे. दुसरे पण मस्त झाले आहे हे बघा, छान झाले आहे. ते पण आता मी काढते. याचा अंडा वगैरे राहतो ना, त्याचा आपण आमलेट बनवायचा. असं पोला करायचं त्याचा. असंच टाकलं ना, फ्राय केली तरी पण चालतो. फेकून नाही द्यायचं. फ्राईड चिकन लेग पीस एकदम मस्त तयार झालेला आहे आणि छान झालं आहे. तुम्ही पण करून बघा.